नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र देशपांडे, पुणे, महाराष्ट्र स्टेट, भारत येथून सर्वांचं आयुर्वेद अकॅडमी या चॅनलसाठी स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की मी आयुर्वेदिक मेडिसिनमध्ये MD आहे आणि आयुर्वेदिक फिजिओलॉजीमध्ये सुद्धा MD ही डिग्री मी प्राप्त केलेली आहे. कोणाला पेड ऑनलाईन कन्सल्टेशनची गरज असेल तर त्यांनी मला कृपा करून व्हॉट्सॲप करा 9226810630. माझ्या मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून घेण्यासाठी ही मालिका चालू केलेली आहे. परंतु आपल्या सर्वांना एक आनंदाची बातमी देतो आणि आपणही याचा प्रचार प्रसार करावा की सध्या यूट्यूबच्या तंत्रज्ञानामुळे, सुधारित तंत्रज्ञानामुळे माझे कोणत्याही भाषेतील व्हिडिओ कोणत्याही भाषेमध्ये तुम्हाला सबटायटल्स उपलब्ध असतात आणि त्याच्या आधारे तुम्हाला विषय समजून घेता येईल. म्हणजेच ह्या मराठी ऑडिओ किंवा व्हिडिओ हा फक्त मराठी भाषिक लोकांसाठी नाही. मी माझ्या त्या यूट्यूबच्या सेटिंगमध्ये ट्रान्सलेशनची जी सोय असते सबटायटल्ससाठी, त्याच्यामध्ये 4 भारतीय भाषांमध्ये ते सबटायटल्स तयार करत आहे. त्याच्यामध्ये प्लस मायनस थोडे चुका असू शकतात, कारण ते ऑटोमॅटेड जनरेटेड आहे. मी वैयक्तिक ते काही तयार केलेली नाहीत. परंतु असं लक्षात घ्या की मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती या म्हणजे भारतीय भाषा आणि जर्मनी, इटाली आणि स्पॅनिश अशा आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये किंवा ऑडिओमध्ये सबटायटल्स उपलब्ध आहेत. याची कृपया नोंद घ्या. आज आपण चंद्रप्रभा या औषधाबद्दलची माहिती पाहणार आहोत. नावामध्ये बघा चंद्र आहे. चंद्र म्हणजे मून. या औषधाच्या सेवनामुळे चंद्राची गेलेली प्रभा त्या चंद्राला जशी प्राप्त झाली होती तशी रुग्णाला त्याची कांती, त्याचं आरोग्य पुन्हा प्राप्त होतं. म्हणून याला चंद्रप्रभा असं नाव पडलेलं आहे. चंद्रप्रभा हे आयुर्वेदिक औषध म्हणजे शिलाजित आणि गुग्गुळयुक्त असा हा कल्प आहे. भैषज्य रत्नावली या ग्रंथामध्ये त्याचा संदर्भ आहे. याच्यामध्ये भरपूर द्रव्य आहेत मित्रांनो, पण मला असं वाटतं की शक्यतोवर ती आपण शांतपणे ऐकून घ्यावीत, कारण कुठली कुठली विविध प्रकारची द्रव्य त्याच्यामध्ये आहेत. पण सगळ्यात जास्त प्रमाण शिलाजित आणि गुग्गुळाचं आहे हे लक्षात घ्या. बाकीची कोणती द्रव्य आहेत तर कचोरा आहे, नागरमोथा, देवदार, अतिविष, पिंपळी मूळ, निशोत्तर जे लॅक्झेटिव्ह आहे, तमालपत्र, वेलदोडे हे ॲरोमॅटिक आहेत, अनुलोमनाचं काम करतात. धणे हे पित्ताचा कमी करण्याचं काम करतात. चवक, गजपिंपळी, सुंठ पिंपळी, सज्जिक्षार, पादेलोण, लोहभस्म, वेखंड, काडेची राईत, हळद, दारू हळद, चित्रक, दंती, दालचिनी, वंशलोचन, चित्रक, वावडिंग, सुवर्णमाक्षिक, मिरी, यवक्षार, सैंधव, बीड लोण, खडीसाखर अशी विभिन्न प्रकारची द्रव्य आहेत. आता सर्वसाधारणपणे चंद्रप्रभा घेत असताना 1 ते 2 गोळ्या दिवसातून 2दा किंवा 3दा दिल्या जातात. काही वेळेला रसायन म्हणून फक्त सकाळी काही न खाता पिता सुद्धा ही गोळी देता येते. हे देण्याचं जे प्रमाण आहे ते बरेच दिवसापर्यंत हे टॉनिक किंवा हे रसायन वापरता येतं. 40 दिवसांपासनं 400 दिवसांपर्यंत वापरल्याची नोंद आम्हा वैद्यांकडे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये हे द्रव्य देत असताना त्याचं अनुपान म्हणजे कशाबरोबर द्यावं तर साखर पाण्याबरोबर देता येतं. चंद्रप्रभाची गोळी त्रिफळाच्या काढ्याबरोबर देता येते. गुळवेलीच्या काढ्याबरोबर सुद्धा ही चंद्रप्रभा औषध देता येतं. आता याच्यातील जे प्रमुख घटक द्रव्य आहेत त्याचे आपण गुण पाहूयात. शिलाजतू जे आहे त्याच्यामुळे शरीर सुदृढ होतं. शुक्र धातू वर्धनाचं काम होतं. बल्य, क्लेद आणि मेदाचा नाश होतो आणि उत्तम रसायन म्हणजे टॉनिक सारखं काम या शिलाजतूमुळे चंद्रप्रभेचं होतं. गुग्गुळ जो आहे तो शरीरामधलं शैथिल्य दूर करतो आणि शरीर सुदृढ करतो. व्याधी प्रतिकार क्षमता वाढवतो. अग्निदीपन केलं जातं. जो विकृत मेद किंवा फॅट आहे आणि क्लेद यांचं शोषण केलं जातं. सर्व धातूंच्या मधील मलाचं निस्सारण करून आपलं शरीर ताकदवान बनवण्याचं काम गुग्गुळ नावाचं रसायन करतं. लोह आणि माक्षिक भस्म याच्यामुळे रक्तवाढीचं काम होतं, ॲनिमिया दूर होतो. क्लेद शोषणाचं काम होतं आणि बल्य आणि रसायन
हे असं लोह आणि माक्षिक भस्म आहे. शर्करा आणि वंशलोचनामुळे पित्त शमनाचं कार्य होतं, दाह कमी होतो आणि अतिशय वाढलेली जी तहान असते, तृष्णा, ती सुद्धा कमी केली जाते. कचोरा, नागरमोथा, काळेची राईत, देवदार, हळद, दारू हळद, अतिविष, त्रिफळा ही सर्व द्रव्य आमपाचक, वृक्ष, क्लेदाचं शोषण करणारी आणि कफपित्त नाशनाचं काम करणारी आहेत. त्रिकटू, चित्रक, चवक, वावडिंग, पिंपळमूळ ही सुद्धा दीपन, पाचन, वृक्ष, उष्ण आणि कफग्न द्रव्य आहेत. दंती आणि निषोत्तर हे विरेचक म्हणून द्रव्य प्रसिद्ध आहेत. तुमच्या मलप्रवृत्ती साफ करायला ते उपयोगी पडतात. चंद्रप्रभा या औषधामध्ये 2 क्षार आणि 3 लवणं आहेत. ती प्राधान्याने अनुलोमन आणि मल साफ करण्याला मदत करतात. त्रिजातक हे सुगंधी आणि हृद्य आहे. चंद्रप्रभा हे औषध सर्व प्रकारच्या प्रमेहामध्ये म्हणजे मूत्रमार्गाच्या तक्रारी करता आणि मधुमेहामध्ये सुद्धा उपयोगी पडतं. मधुमेहासाठी चंद्रप्रभा हे उत्तम टॉनिक किंवा रसायन आहे. त्याच्या जोडीला मूत्रकृच्छ्र म्हणजे डिसयुरिया, लघवीला जळजळ होणे, लघवीला आग होणे, लघवी करताना दुखणं, मूत्राघात, अश्मरी मुतखडा आपण ज्याला म्हणतो, वृषणवृद्धी, पांडुरोग म्हणजे ॲनिमिया, कामला म्हणजे जॉन्डिस, विभिन्न दाताचे विकार, डोळ्यांचे विकार, स्त्रियांचे मासिक पाळी संदर्भातल्या तक्रारी, पुरुषांच्या वीर्याबद्दलच्या तक्रारी हे दूर करायला चंद्रप्रभा उपयोगी पडते. चंद्रप्रभेमुळे अग्निमांद्य, खोकला, दम लागणं, अरुची आणि वात, पित्त, कफात्मक सर्व व्याधी दूर करण्याचं काम या बल्य, वृक्ष आणि रसायन अशा चंद्रप्रभेमुळे होतं. आता आपण एकेका आजाराचा थोडक्यात परामर्श घेऊया. प्रमेह. सर्व प्रकारच्या प्रमेहांमध्ये चंद्रप्रभा गोळी उपयोगी पडते, कारण प्रमेहामध्ये 3ही दोषांची दृष्टी असते. त्यात प्राधान्याने कफाची दृष्टी असते. अग्निमांद्याचा परिणाम म्हणून अपरिपक्व असे जे कफ इत्यादी दोष विकृत झालेले असतात ते सर्व शरीरामध्ये वाढतात आणि मेद, मांस इत्यादी बरोबर मिश्र होऊन क्लेदाचाही ज्याला आपण विकृत अवस्था निर्माण करतात आणि बस्ती मार्गे ते मूत्रावाटे हा क्लेद बाहेर पडत असतो. अशा वेळी या चंद्रप्रभा गोळीमुळे अग्निमांद्य दूर होतं, अपक्व कफ इत्यादी दोषांचं पचन होतं, मेदाचा अग्नी वाढविला जातो, क्लेद कमी केला जातो आणि आपोआपच सबंध मूत्रमार्गाची शुद्धी होते. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, संतर्पणजन्य प्रमेहामध्ये चंद्रप्रभा उपयोगी पडते. चंद्रप्रभा गोळीमुळे धातूंमधील शैथिल्य दूर होतं आणि प्रत्येक धातूला स्थिरत्व आणि सारत्व प्राप्त होतं. मित्रांनो, एक विनंती आपल्याला, चंद्रप्रभा या गोळीचे इतके प्रचंड उपयोग आहेत की हा व्हिडिओ थोडा अधिक लांबण्याची शक्यता आहे, पण शेवटी आपल्याला अधिकाधिक मी काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ अखेरपर्यंत ऐका, ऑडिओ अखेरपर्यंत ऐका. प्रमेहामध्ये चंद्रप्रभा ही आवळ्याचा काढा, गुळवेलीचा काढा किंवा हळदीचा काढा आणि मध याच्याबरोबर देण्याची पद्धत आहे. ज्या प्रमेहामध्ये भीती, शोक, चिंता, अनशन अशी अपतर्पणजन्य कारणं जबाबदार असतात, ज्याला आम्ही व्हिटॅमिन, प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट डेफिशियन्सी म्हणतो किंवा धातुक्षयजन्य वातप्रकोप म्हणतो, अशा वेळेला अशा प्रमेहामध्ये, अशा मधुमेहामध्ये चंद्रप्रभा द्यायची नाही. त्याच्याऐवजी वसंत कुसुमाकर हे औषध त्या मधुमेही रुग्णांकरता द्यावं की ज्यांचं वजन कमी आहे, ज्यांच्यामध्ये डेफिशियन्सी लक्षणं जास्त आहेत. परंतु ज्यांच्यामध्ये कफवृद्धी जास्त आहे, मेदवृद्धी जास्त आहे, अशा लोकांना निश्चितपणाने चंद्रप्रभा वापरा. त्याच्यानंतर मूत्रकृच्छ्र, मूत्राघात आणि अश्मरी. मूत्रवह स्रोतसामध्ये बऱ्याच वेळा सूज येते आणि ती विकृती वाढत वाढत जाते आणि काही वेळेला त्याच्यात मूतखडा तयार होतो आणि अशा वेळेला पोटामध्ये ज्याला आपण म्हणतो की रिनल कोलिक
असा आजार तयार होतो. तर अशा वेळेला मूत्र व स्रोतसामध्ये जी सूज आहे किंवा जे काही बारीक व्रण आहेत ते भरून येण्याकरता चंद्रप्रभा वटी याच्याबरोबर गोखरू, गुळवेल, शतावरी, बलामूळ आणि ज्येष्ठमध याचा काढा दिल्याने फायदा होणार आहे. कित्येक रुग्णांमध्ये लघवीच्या वाटे पांढरा चिकट तंतुयुक्त पुवासारखा स्त्राव होत असतो. अशा वेळेला चंद्रप्रभा, हळद, आवळकाठी, खदीर यांच्या काढ्याबरोबर द्यावयाची आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, मूत्रपिंडाला जेव्हा तीव्र आशुकारी सूज आलेली असते अशा वेळेला मात्र चंद्रप्रभा वापरणं टाळावं. तीव्र ज्वर आहे, अंगाला सूज आहे, अंगामध्ये लाल लाल गांधी उठलेल्या आहेत, डोकं दुखतंय, उलट्या होत आहेत आणि त्याबरोबरच लघवीला लाल रंगाची होतीये, लघवीचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्याच्यानंतर लघवीतून रक्त वाहत आहे आणि तीव्र शोफाची म्हणजे सुजेची लक्षणं आहेत. अशा वेळेला कामदुधा, मौक्तिक भस्म, कमळ, गोखरू, शतावरीचा काढा या गोष्टी चंद्रप्रभेपेक्षा अधिक उपयोगी पडतात. मूत्राघात, जेव्हा मूत्र बाहेर पडायला अडथळा निर्माण होतो, दीर्घकालीन काहीतरी सूज असते, जखमा असतात आणि स्रोतसांचा संकोच झालेला असतो, विशेषतः बिनाईन प्रोस्टॅटिक हायपरट्रॉफी BPH, प्रोस्टेट ग्लँड वाढलेली आहे किंवा युरेथ्रल स्ट्रिक्चर आहे, अशा वेळेला चंद्रप्रभा या गोळ्या तुम्हाला वापरता येतील. अश्मरी विकारामध्ये सुद्धा जेव्हा ते खडे मोठे होतात तेव्हा अर्थातच शस्त्रकर्म करणं हा चांगला पर्याय आहे. पण 6 मिलीमीटर पेक्षा जर मूतखडे कमी असतील म्हणजे कमी आकाराचे असतील तर चंद्रप्रभा या गोळ्या धणे, गोखरू, आपटा, कांचन, आघाडा आणि शेवगा यांच्या काढ्याबरोबर दिल्या जाव्यात. गनोरिया नावाचा एक व्हिनेरल डिसीज आहे. तर याच्यामध्ये सुद्धा त्या गनोरिया किंवा सिफिलिस याचे दुष्परिणाम शरीरावरती होऊ नयेत म्हणून या रुग्णांसाठी दीर्घकाळ चंद्रप्रभा देत राहणं अत्यावश्यक आहे. पुढचा आजार आहे तो म्हणजे इंद्रिय शैथिल्य. जननेंद्रियाचं शैथिल्य आल्यानंतर त्याला इरेक्टाईल डिसफंक्शन ईडीचा आजार असं म्हणतात. जेव्हा अशा प्रकारचे रुग्ण हे कृश असतात तेव्हा वंग भस्म आणि सुवर्णराज वंगेश्वर द्यावं. मात्र इरेक्टाईल डिसफंक्शन मध्ये जे रुग्ण ओबेज आहेत, मेदस्वी आहेत, जाड आहेत आणि अशा रुग्णांसाठी मात्र चंद्रप्रभा हे उत्तम औषध आहे. बऱ्याच लोकांना संडासला गेल्यानंतर कुंथावं लागतं आणि कुंथण्याचं प्रमाण वाढतं, त्याच्यामध्ये काही वेळेला शुक्रस्त्राव होतो, सार्वदैहिक अशक्तपणा असतो, मानसिक औदासीन्य असतं. अशा वेळेला सुद्धा चंद्रप्रभा ज्या गोळ्या आहेत ते साखर पाण्याबरोबर कमीत कमी 8 दिवस द्याव्यात. पुढचा मुद्दा आहे वृषणाची वृद्धी. काही वेळेला दोष, विकृत दोष हे जास्त वाढतात आणि वृषणापर्यंत जाऊन पोहोचतात आणि वृषणाला सूज येते. अशा वेळेला सुद्धा चंद्रप्रभा द्यावायला पाहिजे. आता स्त्रियांचे आजार ज्याला आपण योनी रोग म्हणतो, त्याच्यामध्ये वंध्यत्व येतं, गर्भपात येतो, तर ही चंद्रप्रभा गोळी गर्भाशयावरती उत्तम काम करते. गर्भाशयाशी सूज येऊन जेव्हा स्रोतसांचा संकोच झालेला असतो आणि मासिक स्त्राव कमी कमी होतो किंवा काही वेळेला तो बंद पडतो, तर अशा वेळेला सुद्धा चंद्रप्रभा द्यावायला पाहिजे. गर्भाशयाच्या सुजेचा परिणाम म्हणून कित्येक स्त्रियांच्या मध्ये योनी मार्गातून पांढरा स्त्राव होत असतो, ज्याला आपण ल्युकोरिया म्हणतो. या श्वेतप्रतलामध्ये सुद्धा चंद्रप्रभा द्यावायला पाहिजे. मासिक स्त्रावाचं प्रमाण जर जास्त झालं तर पोट दुखणं, पाठ दुखणं, कंबर दुखणं, अशक्तपणा निर्माण होतो. अशा वेळेला सुद्धा चंद्रप्रभा हे टॉनिक सारखं काम करतं. ज्यावेळेला गर्भाशयाच्या दीर्घकालीन सुजेचा परिणाम म्हणून वारंवार गर्भस्त्राव किंवा वंध्यत्व येतं, अशा वेळेला सुद्धा तुम्हाला चंद्रप्रभा औषध वापरावयाला पाहिजे. गर्भाशयावाटे बाहेर पडणारा स्त्राव लाल किंवा रक्तयुक्त असेल तर अशा वेळेला तिथे कॅन्सरची शक्यता असते. ती खात्री करून घ्यावी, पॅप्समियर करून घ्यावा, बायोप्सी करून घ्यावी आणि त्यानंतरच चंद्रप्रभा हे औषध तुम्हाला देता येऊ शकतं. कित्येक वेळेला काय होतं की बीजकोश आणि फलवाहिन्या म्हणजे ओव्हरीज आणि फॅलोपियन ट्यूब्स यांना सूज येते आणि अशा वेळेला सुद्धा कंबर दुखणं आणि अस्वस्थपणा असा त्रास असतो. तेव्हा काही वेळेला
गर्भधारणा होत नाही, तर अशा वेळेला सुद्धा चंद्रप्रभा ही औषध आपल्याला देता येतं. काही वेळेला ज्याला सर्व्हायकल ऑस म्हणतो, गर्भाशयाचं मुख, याच्यामध्ये एक प्रकारचा टोन गेल्यामुळे त्या ठिकाणी शैथिल्य आलेलं असतं आणि मग ॲबॉर्शन घडत असतं. तर अशा वेळेला ऑस टायटनिंग केल्यानंतर पोटामध्ये चंद्रप्रभा ही गोळी द्यायला काहीच हरकत नाही. चंद्रप्रभेचा उपयोग अग्निमांद्य, अपचन, मलावष्टंभ आणि पोटात दुखणं या तक्रारींसाठी सुद्धा आपल्याला निश्चितपणाने करता येतो. म्हणजे बद्धकोष्ठतेनंतर जेव्हा मूळव्याध, भगंदर असे काही आजार होतात, तेही कमी करायला चंद्रप्रभा रस हे औषध उपयोगी पडतं. दीर्घकालीन एखाद्या व्यक्तीला जर खोकला असेल, पुष्कळ प्रमाणात कफ पडतोय, दम लागतोय, तर अशा वेळेला सुद्धा त्या श्वासमार्गातले कफ कमी करून त्या ठिकाणची त्याला ताकद देण्याचं काम हे चंद्रप्रभा करतं. सगळ्यात शेवटी पण अत्यंत महत्त्वाचा उपयोग म्हणजे पांडुरोगामध्ये. जेव्हा आपल्या शरीरातून पित्त प्रकोप होतो आणि रक्ताचं प्रमाण नॉर्मली जे 14 ग्रॅम% असतं ते हळूहळू कमी व्हायला लागतं. 10 ग्रॅम% पेक्षा कमी झालं तर त्याला माइल्ड ॲनिमिया म्हणतात. 7 ग्रॅम% पेक्षा हिमोग्लोबिन कमी झालं तर त्याला मॉडरेट ॲनिमिया असं म्हणायचं असतं आणि 5 ग्रॅम% पेक्षा कमी झालं तर कधीही हृदय बंद पडू शकतं. म्हणून 5 ग्रॅम% वाल्याला ब्लड ट्रान्सफ्युजन हे रुग्णालयात प्रवेश करून द्यावयाचं असतं. परंतु या सगळ्याच ठिकाणी आपल्याला एक सपोर्टिव्ह किंवा मदत करणारं औषध म्हणून चंद्रप्रभा आयुर्वेदाचं औषध हे निश्चित वापरायला पाहिजे. त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्ताचं प्रमाण एरिथ्रोपोएसिसची प्रक्रिया सुधारते, अग्नीचं मात्रा किंवा अग्नी तुमचा प्रबळ होतो आणि त्वचेचा वर्ण सुधारून एक प्रकारची उत्तम ताकद त्या माणसामध्ये येते. याच्यासाठी चंद्रप्रभा हे उत्तम रसायन किंवा टॉनिक समजायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, अशाच प्रकारचे मराठी भाषेमधून आयुर्वेदाची औषधं समजून घ्यावयाची असतील तर कृपा करून माझं चॅनल सबस्क्राईब करा, अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.